माझं नाव रोहित जाधव. अनअकॅडमीच्या महाराष्ट्र एक्झाम चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे वाक्य गेली 7 महिने तुम्ही 7 वाजता ऐकत आलात आणि तुम्हाला ही सवय झाली होती. पण मित्रांनो, काही दिवस झाले, 2 आठवडे झाले तुम्हाला माझे लेक्चर्स दिसत नाहीयेत महाराष्ट्र एक्झाम हे आपल्या चॅनलवरती. तर त्याबद्दलच काही गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या आहेत. तर महाराष्ट्र एक्झाम या चॅनलवरती जे लेक्चर्स आपले होते, ज्या ठिकाणी मी तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी इत्यादी विषय शिकवले. तर आता हेच विषय मी अनअकॅडमीच्या लेट्स क्रॅक महाराष्ट्र एक्झाम वरती शिकवते. माझ्याबद्दल काही मुलांना माहिती नसेल, या चॅनलवरती नवीन आलेले असतील तर त्यांनाही सांगतो मी की माझं नाव रोहित जाधव आहे. हे 6वं वर्ष आहे माझं स्पर्धा परीक्षेला शिकवण्याचं. UPSC, MPSC, बँकिंग, SSC, रेल्वे हे माझे स्पर्धा परीक्षेमधले एवढ्या शाखांना मी शिकवलेले आहे आणि विषय माझे जनरल सायन्स, मॅथ्स, रिजनिंग, करंट अफेअर्स आहेत. तुमच्यापैकी खूप विद्यार्थ्यांनी मला या चॅनलवरती हे सर्व विषय शिकवताना पाहिलेले. तर अचानकपणे काही जणांचे मला मेसेजेस आले की सर तुमचे लेक्चर दिसत नाहीये, काय झालं? तर मित्रांनो, काहीच झालेलं नाहीये, फक्त आपण शिफ्ट झालेलो आहे. आता माझे लेक्चर तुम्हाला लेट्स क्रॅक महाराष्ट्र एक्झाम या चॅनलवरती दिसणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जसं आपण या ठिकाणी महाराष्ट्र एक्झाम चॅनलवरती घेत होतो तसंच लेट्स क्रॅक महाराष्ट्र एक्झाम वरती पण माझे प्रॅक्टिस सेशन्स वेगवेगळे चालू आहेत. आपल्याला 7 वाजता संध्याकाळी गणित आणि बुद्धिमत्ताचं माझं सेशन सापडतं. मॅथ्स आणि रिझनिंगचे त्या ठिकाणी रिव्हिजन असते आणि 9:30 वाजता आपण GSचं रिव्हिजन सेशन घेतो, ज्याच्यामध्ये GSचे क्वेश्चन्स असतात. तर तुम्ही आता लेट्स क्रॅक महाराष्ट्र एक्झाम वरती मला फॉलो करू शकता, त्या ठिकाणी माझे लेक्चर्स पाहू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा आपण नवीन नवीन गोष्टी घेऊन येतोय. जसं महाराष्ट्र एक्झाम मध्ये मी शिकवलं तसंच या ठिकाणी पण घेतोय आणि मार्च नंतर माझे लेक्चर्स या ठिकाणी व्हायला सुरुवात झाली. काही आपले विद्यार्थी जुने या ठिकाणी आलेले आहेत, पण काही जणांना माहित नव्हतं. खूप जणांनी मला कॉन्टॅक्ट केला की सर तुमचे लेक्चर दिसत नाही. मला मग ते कळलं की खूप जणांना माहितच नाही की सर आता दुसरीकडे शिकवत आहेत. तर आपलं चॅनल फक्त शिफ्ट झालेलं आहे, बाकी काहीच नाहीये. आणि तुम्ही पाहू शकता की माझे प्लसच्या बॅचेस पण चालू आहेत. जे आपले प्लसचे स्टुडंट्स आहेत त्यांना माहित नसेल तर 22 मार्च पासून आपली प्लस वरती बॅच येते, जी बुद्धिमत्ता चाचणीसाठी आहे. हा एक क्रॅश कोर्स आहे. 7च सेशन्स यामध्ये मी ठेवलेले, पण हे 7 सेशन तुम्हाला मी सांगतो बुद्धिमत्ताचे जवळपास 70 ते 80% कव्हरेज करून देतील. मी खोटं बोलत नाही की 100% कव्हरेज करून देतील. 70 ते 80% मेन चॅप्टर या कोर्समध्ये आहेत. 22 तारखेपासून तो कोर्स आपला लॉन्च होतोय आणि याचा टायमिंग संध्याकाळचा 4:15 वाजताच आहे. 5:15 ते 6:30च्या टायमिंग मध्ये हे सेशन्स आपले असणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आता पूर्णपणे आपण तुमच्यासाठी ज्या पण गोष्टी करतोय, तर तुम्हाला माझे सेशन्स पाहायची इच्छा आहे तर सकाळी 10 वाजता आपले सेशन्स स्पेशल लेक्चर्स असतात ॲपवरती, जे फ्रीमध्ये सगळे पाहू शकतात. स्पेशल लेक्चर. त्या व्यतिरिक्त 4:15 वाजता हा जो आपला टायमिंग आहे, यावेळेस प्लसचा कोर्स असतो आपला रिझनिंगचा. 7 वाजता आपलं जे सेशन असतं ते आता सध्या मी मॅथ्सचं आणि रिझनिंगचं कंबाईन ठेवलेलं आहे, पण आता सध्या मी मॅथ्स घेण्याची इच्छा आहे माझी. आणि 9:30 वाजताचं जे सेशन असतं ते GSचं असतं. तर या ठिकाणी मी रिझनिंग घेण्याचा विचार माझा चालू आहे. म्हणजे तुम्हाला जर परिपूर्ण तयारी करायची आहे माझ्याकडून तर तुम्हाला हे सगळे सेशन्स मिळतील. आणि 21 तारखेला राज्यसेवेची एक्झाम्स आहे, तर त्याच्या आधी पण आता आपण हे सेशन घेतोय, पण राज्यसेवेची एक्झाम जर झाली तर त्याच्यानंतर 22 तारखेपासून म्हणजे 22 मार्च पासून हे रेग्युलरली आपण अप्लाय करणार आहे. हे 4ही सेशन्स आपले चालू असतील. तुम्ही या ठिकाणी गणित परिपूर्ण तुमचं करू शकता, इथे बुद्धिमत्ता परिपूर्ण करू शकता. प्लस कोर्स माझा हा आता सध्या रिझनिंगचा चालू असणार आहे आणि स्पेशल लेक्चर वरती मी थोडंसं स्पेशलच घेणार आहे. GS, इंग्लिश आणि SSC रिलेटेड मुलांचे कोर्सेस आता लॉन्च करायचे आहेत मला, कारण त्यांना SSCची परीक्षा द्यायची अपकमिंग. तर एवढं सगळं तुम्हाला माझ्याकडनं मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच लेट्स क्रॅक महाराष्ट्र एक्झाम वरती पण मला फॉलो करा. अनअकॅडमीच्या ॲपवरती पण फॉलो करून घ्या, म्हणजे फ्रीवाले लेक्चर्स पण तुमचे मिस होणार नाही आणि दिवसभरात असे 4 सेशन तुम्हाला माझे पाहता येतील. आणि प्लस सबस्क्रिप्शन का घ्यायचं, तर प्लस सबस्क्रिप्शन घेण्याचं बेनिफिट काय? फक्त माझ्या एकट्याचा क्लास नाही बघता येणार, अनलिमिटेड लाईव्ह क्लासेस तुम्हाला पाहता येतात आणि तेही कधीही आणि कुठेही. रेग्युलर डाऊट क्लिअरिंग सेशन मिळतं तुम्हाला. प्रत्येक चौथं लेक्चर डाऊट सॉल्व्हिंगचं असतं. आता माझ्या सेशनमध्ये 7 लेक्चर आहेत, तरी मी 2 वेळा डाऊट सॉल्व्हिंग ठेवलेले, म्हणजे तुम्हाला कुठलंही टेन्शन नको, डाऊट कुठलेही राहायला नको. स्ट्रक्चर कोर्सेस असतात. आता माझा समजा 2-3 महिन्याचा कोर्स आहे, तो ऑलरेडी सगळं लिहिलेलं असेल. तर 2 महिन्यामध्ये काय काय शिकवतील, कुठले लेक्चर्स आहेत, किती वेळ आहे, काय आहे,
त्यामुळे फसवाफसवीचा काही चान्सच नाही, सगळा सिलेबस कव्हर होतो. कम्प्लीट प्रिपरेशन, प्री मेन्स इंटरव्ह्यू सगळं मिळणार, क्विजेस असणार आहेत ज्यामुळे आपल्याला कळतं की आपला अभ्यास बरोबर मार्गावर आहे किंवा नाही. इंटरॅक्टिव्ह आणि इंगेजिंग लाईव्ह क्लासेस आहेत, युट्यूबवर तुम्ही पाहताच आहे, ॲपवरती पण काही जणांनी पाहिलं असेल, खूप इंगेजिंग असतं. आणि PDF डाउनलोड करता येतात, टेस्ट सिरीज मिळते, प्रॉपर गायडन्स मिळतं. आणि युट्यूबच्या व्यतिरिक्त इथे फायदा काय की तुम्हाला कुठले डाऊट आले की लगेच फोटो काढायचा, सेंड करायचं, लगेच लाईव्ह सेशनमध्ये सॉल्व्ह करून दिलं. तर या सगळ्यासाठी मला नक्कीच वाटतं की तुम्ही प्लस सबस्क्रिप्शन घ्यावं. प्लस सबस्क्रिप्शन 1 महिन्यापासून 24 महिन्यापर्यंतच अवेलेबल आहे. पण राज्यसेवा करणाऱ्यांसाठी तर 12 महिने आणि 24 महिन्यांचंच गरजेचं आहे, कारण प्री मेन्स इंटरव्ह्यू पूर्ण सिलेबस कव्हर व्हायला, रिव्हिजन वगैरे सगळं कव्हर होऊन जातं. पोलीस भरतीवाले ठीक आहे, चला 6 महिन्याचं करू शकतात, पण बाकीच्यांसाठी तर मी 12 महिने आणि 24 महिनेच रिकमेंड करेन. माझा कोड CJ29 सलग असं तुम्ही वापरायचं आहे. 10% तुमचं डिस्काउंट मिळून जाईल आणि तुम्हाला या प्राइजेसमध्ये कोर्स मिळून जातात. आणि महत्त्वाचा मुद्दा काय आहे की तुम्हाला प्री मेन्स इंटरव्ह्यूचं सगळं गायडन्स पण मिळणार आहे, आणि माझा कोड वापरल्याबद्दल माझं स्पेशल गायडन्स तुम्हाला मिळणार ते वेगळंच. आणि तुम्हाला परीक्षा पास होईपर्यंत माझं गायडन्स असणार. त्यामुळे बघा, त्वरा करा, कारण लवकरच हे 10%चे 5% होणार आहेत. मग त्याआधीच तुम्ही सबस्क्रिप्शन घेतलं तर खूप फायदा तुम्हाला मिळेल. तर ठीक आहे मित्रांनो, आपलं हे सेशन यासाठीच होतं. बाकी तुम्हाला काही डाऊट्स असतील कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये मी तुम्हाला त्याचे रिप्लाय करेल. आणि महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला सगळे स्टडी मटेरियल वगैरे सगळं मिळवून देण्यासाठी मी एक लायब्ररी तयार करतो, त्याच्या लिंक्स पण तुम्हाला मी पाठवेल, ज्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान, माझे जेवढे पण लेक्चर्स आहेत त्यांच्या सगळ्यांच्या व्हिडिओ आणि सगळ्यांच्या PDF तुम्हाला उपलब्ध होणार आहेत फ्रीमध्ये. तर सगळ्यांचं धन्यवाद. लेट्स क्रॅक इट.